उन्हाळ्यामध्ये खूप घाम येतो आणि हा घाम जर आला नाही तर काय होईल माहित आहे का? आपल्या बॉडीचं टेम्परेचर हे 37 डिग्री सेल्सिअस. हे टेम्परेचर बॉडीला मेंटेन ठेवावं लागतं. जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये बाहेर जातो, चालतो, फिरतो किंवा एक्सरसाइज करतो, तेव्हा आपली बॉडी ही गरम व्हायला लागते आणि बॉडीला आता थंड करण्याची गरज असते. तेव्हा आपल्या बॉडीमध्ये एक प्रोसेस कामाला लागते, ती म्हणजे स्वेटिंग प्रोसेस. आपल्या त्वचेमध्ये स्वेट ग्लँड्स असतात, ते आपल्या शरीरातील सॉल्ट आणि वॉटर बाहेर टाकतात. हे त्वचेवरील जो घाम आहे तो इव्हॅपोरेट होऊन जातो आणि उष्णताही निघून जाते. त्यामुळे घाम हा बॉडीचा नॅचरल एसी आहे. जर आपल्याला घाम आला नाही तर आपली बॉडी ही ओव्हरहीट व्हायला लागते आणि हीट स्ट्रोक पण होऊ शकतो. त्यामुळे घाम हा उन्हाळ्यामध्ये त्रासदायक वाटत असला तरी खूप इम्पॉर्टंट आहे. अशाच इंटरेस्टिंग सायन्स फॅक्टसाठी संकल्प सायन्स अकॅडमीला फॉलो करा.